गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात इतिहास व राज्यशास्त्र या विषयासंबंधी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं जे आपल्याला क्वेश्चन बँक दिलेली आहे त्या क्वेश्चन बँकवरती आपण उत्तरे शोधत आहोत. उत्तरे तुम्हाला सांगत आहे मी. या अगोदर आपण इतिहास व राज्यशास्त्राचे पाठ आपण अभ्यासलेले आहेत. आपण आता या ठिकाणी चौथा पाठ अभ्यासणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की राज्यशास्त्र आपल्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न 6व्या पासून सुरुवात होतं आणि प्रश्न 9व्याला आपला पेपर समाप्त होतो. म्हणजेच इतिहास हे आपल्या बोर्डाच्या परीक्षेत 28 मार्काला विचारलं जात असतं आणि राज्यशास्त्र हे 12 मार्काला विचारलं जातं. दोन्हीची जर बेरीज केली तर आपल्याला दोन्हीला 40 मार्काचा प्रश्न 40 मार्काचे प्रश्न विचारले जात असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, इतिहास राज्यशास्त्र हा विषय खूप सोपा आहे. तुम्ही जर थोडा अभ्यास केला, थोडं जर लक्ष दिलं तर तुम्ही या पेपरमध्ये आउट ऑफ मार्क 40पैकी 40 मार्क घेऊ शकता. मला अनुभव आहे, मी पेपर तपासलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मी ज्या काही स्टेप सांगेल त्या स्टेपचा जर तुम्ही वापर केला तुमच्या पेपरमध्ये लिहिताना तर तुम्ही इतिहासला 40पैकी 40 मार्क घेऊ शकता. तर मग तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या पाठवील. त्याविषयी आपण की पेपर कसा सोडवायचा आणि आउट ऑफ गुण कसे घ्यायचे याविषयीचं एक व्हिडिओ मी तुम्हाला बनवणार आहे, तो उद्या बनवणार आहेत. त्या अगोदर आपण अभ्यासणार आहोत की आपली प्रकरण 4 राज्यशास्त्राचं, ज्याचं नाव आहे सामाजिक व राजकीय चळवळी. हे जे काय आपल्या महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, क्वेश्चन बँक दिलेल्या आहेत, त्या क्वेश्चन बँकवरचे उत्तरे आपण या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. ओके, तर चला तर मग आपण सुरुवात करू. की काय सुरुवात करायचं आहे? आपल्याला प्रश्न 6वा विचारला आहे. काय विचारला आहे? दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. काय विचारला आहे? दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. किती मार्काला विचारला जातो हा प्रश्न? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 2 मार्काला विचारला जात असतो. किती मार्काला विचारला जात असतो? 2 मार्काला. आणि याचे उत्तर जर आपण सोप्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता आणि आपल्या बोर्डाच्या परीक्षेत 2पैकी 2 मार्क या प्रश्नात आपण घेऊ शकता. तर कसं ठेवायचं लक्षात? तर बघा, मी तुम्हाला इथे उत्तरे सांगणार आहे. तुम्ही हे उत्तरे जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला राज्यशास्त्राच्या 4थ्या पाठावर अडचण येणार नाही. त्यामुळे नीट हा व्हिडिओ तुम्ही वॉच करा, नीट तुम्ही व्हिडिओ बघा. तर बघा, पहिला रिकामी जागा विचारलेली आहे. शेतकरी चळवळीची डॅडॅस ही प्रमुख मागणी आहे. शेतकरी चळवळीची डॅडॅस ही प्रमुख मागणी आहे. आपल्याला माहिती आहे आपला भारत हा शेतकऱ्याविषयी, आपल्या भारतात खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, म्हणून आपल्या भारतात शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मग शेतकऱ्यांच्या पण काय चळवळी आहेत? शेतकरी चळवळी असतात. कशासाठी असतात? तर ती शेतकरी चळवळीची मागणीच काय होती बघा आपल्या भारतात? तर काय होती? वनजमिनीवर लागवड करण्याचा अधिकार मिळावा. ब. शेतमालाला योग्य भाव मिळावा. क. ग्राहकाचे संरक्षण करणे. आणि ड. धरणे बांधावीत. परत एकदा पर्याय सांगतो. वन जमिनीवर लागवड करण्याचा अधिकार मिळावा. ब. शेतमालाला योग्य भाव मिळावा. क. ग्राहकांचे संरक्षण करणे. ड. धरणे बांधावीत. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आपल्या पर्याय ब. शेतमालाला योग्य भाव मिळावा. म्हणजेच काय? शेतकरी चळवळीची शेतमालाला योग्य भाव मिळावा ही प्रमुख मागणी आहे. असं लिहिलं तर तुम्हाला 1 गुण मिळत असतो. तर आता आपण इथली दुसरी रिकामी जागा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. काय विचारली दुसरी रिकामी जागा? शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी रिकामी जागा करण्यात आली. बघा, मी परत वाचून दाखवतो. शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश करण्यात आली. अ. जलक्रांती. ब. हरित क्रांती. क. औद्योगिक क्रांती. ड. धवल क्रांती. मग शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने किंवा भारत शासनाने कोणती क्रांती केली हे आपण पाठ शिकवताना अभ्यासलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासलेला आहे. खूप छान प्रकारे आपल्याला हा पाठ एकदम सोपा आणि एकदम असं समजायसारखा पाठ आहे. तुम्ही जर अभ्यासलात तर तुम्हाला सगळ्यात सोपा पाठ वाटेल. तुम्हाला या पाठाविषयी आवड निर्माण होईल. तर मग याचं योग्य उत्तर काय येईल बरं? सांगता येईल का तुम्हाला? इथं आपल्याला 4 पर्याय दिलेत. अ. जलक्रांती. ब. हरित क्रांती. क. औद्योगिक क्रांती. आणि ड. धवल क्रांती. चला तर मग मीच सांगतो याचं योग्य उत्तर. याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय ब. हरित क्रांती.
शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली. असं जर लिहिलं तर तुम्हाला 1 गुण मिळत असतो विद्यार्थी मित्रांनो. आपली तिसरी रिकामी जागा काय विचारले, रिकामी जागा यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. बघा, डॅश डॅश यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. पर्याय अ डॉक्टर राजेंद्र सिंह राणा, पर्याय ब मेधा पाटकर, पर्याय क अण्णा हजारे आणि पर्याय ड दिशा रवी. तर विद्यार्थी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ डॉक्टर राजेंद्र सिंग राणा यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. ओके, ठीक आहे, समजलं. तर आता आपण पाहणार आहोत आपला प्रश्न 7वा. काय पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न 7वा. काय विचारलाय प्रश्न 7वा, की पुढील विधाने चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. काय विचारले, पुढील विधाने चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. हे आपल्याला खूप मजेशीर प्रश्न विचारलेला आहे. हे या प्रश्नाचा आपल्याला 4 गुणाला हा प्रश्न विचारला जातो. 3 चूक की बरोबर दिले जातात, त्यापैकी आपल्याला फक्त 2 सोडवायचे असतात. पण लक्षात ठेवा या 2 सोडवणाऱ्यालाच आपल्याला 4 गुण दिलेले असतात. म्हणजे आपण 1 चूक की बरोबर सोडवलं की आपल्याला 2 गुण मिळतात. पण विद्यार्थी मित्रांनो यात एक अशी अट आहे. काय अट आहे, की आपल्याला चूक की बरोबरच नाही लिहायचं आहे. तर काय करायचं आहे, लिहिताना आपल्याला हे चूक का आहे याचं कारण द्यायचं आहे किंवा हे विधान बरोबर का आहे याचं सहकारण द्यायचं आहे. काय करायचं आहे, हे चूक का आहे याचं सहकारण किंवा हे बरोबर का आहे याचं सहकारण द्यायचं आहे. जर आपण हे विधान बरोबर आहे आणि खाली सहकारण लिहिलं तरच आपल्याला 2 गुण मिळणार आहेत, नाही तर आपल्याला 2 गुण मिळणार नाहीत. चला तर मग आपण समजून घेऊ की ते काय विचारलंय. तर बघा, पहिली विचारलेलं आहे की लोकशाहीमध्ये चळवळीला फार महत्त्व असते. लोकशाहीमध्ये चळवळीला फार महत्त्व असते. तुम्ही उत्तर लिहिताना असं सुद्धा लिहू शकता की वरील विधान बरोबर आहे. काय लिहू शकता, वरील विधान बरोबर आहे. सहकारण काय लिहू शकता, बघा, चळवळ ही सामूहिक कृती असते, त्यामध्ये अनेक लोकांचा सक्रिय सहभाग आवश्यक असतो. समाजातील प्रश्नासंदर्भातील आवश्यक ती सर्व माहिती चळवळीतील नेते व कार्यकर्ते शासनाला पुरवतात. भावी धोरणे आखतात, या माहितीचा शासनाला उपयोग होतो. मी असं जर कितीही सांगितलं तर तुम्हाला हे लक्षात राहणार आहे का विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात राहणार नाही. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, त्यासाठी तुम्ही हे सहकारण वाचण्यासाठी किंवा कारण लिहिण्यासाठी तुमच्या गाईडचा वापर करू शकता. आता आपण पुढं चुकी बरोबर काय विचारलंय, चळवळीला खंबीर नेतृत्व असते. चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते. काय विचारलंय, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते. तर आपण तिथं लिहू शकता की वरील विधान बरोबर आहे. काय लिहू शकतो, वरील विधान बरोबर आहे. जर आपण असं लिहिलं तर आपल्याला 1 गुण पडतो आणि आपण याचं सहकारण जर लिहिलं तर आपल्याला 2 गुण पडत असतात. मग तिसरं काय विचारलंय, ग्राहक चळवळ अस्तित्वात आली. ग्राहक चळवळ अस्तित्वात आली हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणून तुम्ही उत्तरात लिहू शकता की वरील विधान बरोबर आहे आणि त्याखाली तुम्ही सहकारण लिहू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंबर 4चा आहे की हरित क्रांतीने श्रीमंत शेतकरी आणि गरीब शेतकरी असे विभाजन केले. हरित क्रांतीने श्रीमंत शेतकरी आणि गरीब शेतकरी असे विभाजन केले. तर विद्यार्थी मित्रांनो हे सुद्धा विधान बरोबर आहे. मग तुम्ही लिहू शकता की वरील विधान बरोबर आहे. नंतरचा प्रश्न आपल्याला विचारला आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. हे सुद्धा तुम्ही तुमच्या गाईडमार्फत अभ्यासू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंतर प्रश्न 8वा ब विचारला आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. काय कृती करायला सांगितले, आपल्याला तक्ता पूर्ण करायला सांगितलं आहे. तर आपण ती तक्ता पूर्ण करू. काय विचारलं या तक्त्यात, भारतातील प्रमुख चळवळी विचारल्या. काय विचारले, भारतातील प्रमुख चळवळी. तर तुम्ही इथे टाकू शकता, बघा मी जिथे बाण मारला तिथे टाकू शकता तुम्ही शेतकरी चळवळ, इथे टाकू शकता तुम्ही पर्यावरण चळवळ, इथे टाकू शकता तुम्ही ग्राहक चळवळ आणि इथे टाकू शकता तुम्ही स्त्री चळवळ. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो इथे जरी तुम्हाला मी सांगितलं तरी लक्षात राहील नसेल तर तुम्ही काय करू शकता, आमच्या परिवर्तन द लर्निंग ॲपला तुम्ही डाउनलोड करू शकता.
तिथे तुम्हाला आमच्या PDF स्वरूपात सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला PDF स्वरूपात उपलब्ध होणार आहेत. चला तर मग ज्या कोणी हे ॲप डाउनलोड केलं नाही आजच हे ॲप डाउनलोड करा आणि त्यावर तुमच्या इतिहास व राज्यशास्त्राच्या विषयाचे व्हिडिओ आणि त्या प्रश्नांचे जी काही क्वेश्चन बँक दिले त्या क्वेश्चन बँकेचे उत्तर तुम्हाला या PDF सोडवलेले पाहायला भेटतील. त्यामुळे तुम्ही आमच्या परिवर्तन द लर्निंग ॲपला डाउनलोड करा आणि तुम्ही तुमच्या सर्वच विषयाचे क्वेश्चन बँकचे उत्तर तुम्ही त्या ॲपवर मिळू शकता. ओके, थँक्यू. अशा प्रकारे आपलं इतिहास आणि राज्यशास्त्र आज संपलेलं आहे. तुम्ही आमच्या परिवर्तन द लर्निंग ॲपवर हे संपूर्ण पाहू शकता. धन्यवाद.